नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर म्हणजे आजच्या व्हिडिओत काहीतरी वेगळा असतला. म्हणजे काय तर गेट टुगेदर 45 वर्षानंतर ना माणसं एकमेकांना भेटतात. तेव्हाचे एक्सप्रेशन म्हणजे काय असतं त्यांचा, म्हणजे काय कसं बालपण ते एन्जॉय करतात. 45 वर्ष ते भेटले नव्हते आणि आता रिटायर झाल्यानंतर सगळे एक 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 भेटतात. ह्याच्यात लहान मोठा कोण मानत नव्हते आणि तरी पण ना ती सगळी एन्जॉयमेंट करत होते ना. आता कसा वाटतं बघून तर तुम्ही बघा. आणि ह्याच्यातनं एवढाच घ्या की ना माणसा येतात ना तेव्हा काय आणत नाही आणि जाताना पण काय नेत नाही, फक्त आठवणी ते लक्षात राहतात. त्यामुळे ना तुम्ही ना किती खय लांब गेला असत ना तर एकमेकांना कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि सगळ्यांचा ना जवळीक राहा. ही सगळी 60-65 वर्षाची माणसं असाल ना 45 वर्षानंतर माणसं भेटान, ही 16 वर्षाची कधी झाली समजलाच नाही. म्हणजे किती मजा करत होती ती. मी त्यांच्या ह्याच्यात मजा झाली माझी. त्यातनं मला सांगूचा काय माहिती, तुम्ही खयव जावा पण ना 10वी पर्यंतची बॅच, म्हणजे 10वी पर्यंत जेवढे शिकलात तेवढ्या जणांनी ना एकत्र राहावं कायमचे. म्हणजे एकमेकांची मदत करा, कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि खूप असे एक गेट टुगेदर तर करा. कारण की त्या बालपण ना आठवणं जी मजा ना ती खय नाही. ह्या परत सांगते, नेताना तुम्ही आठवणीत नेताला, बाकी काही नेवजात नाही. ही खरंच मजा करा आणि पुढचे व्हिडिओ माझे बघा आता. सगळे ओळखी आपल्या आठवतात. सगळे भेटतात एकमेकांची, सगळे खुश आहेत. काय यांची खुशी आहे बघा. एवढा खेळ वराडकर हायस्कूल कट्टा 1978-79ची बॅच आहे. म्हणजे जवळजवळ 2023 चालवा म्हटल्यावर 45 वर्ष झालेली असत. मित्र सगळ्यांची मजा मस्ती चालू असा. म्हणजे आपण जसे लहानपणी करायचो ना तसा यांचा आता चालू असा. सगळीकडे बघा, थोडे जण हय, थोडे जण हय. हे बायकांचा ग्रुप, सगळे मजा करतात. म्हणजे गावठी केळी ना केमिकल वापरला ना काय वापरला, सगळी ऑर्गॅनिक केळी असतात. माझ्यापेक्षा माका सगळे तरी ओळखतात नाही, तू कोण ओळखून दाखवू दे. आमच्या घरातल्या मुलीत आम्ही अभ्यास करू होतो. हे चौघेजण आम्ही त्यावेळी तुला कॉम्पिटिशन विद्यार्थी मित्र मैत्रिणी. माझं नाव उल्हास शाळेत असताना एक इन्सिडेंट सगळ्यांना माहिती आहे 100%. कोण दिसत नव्हते असे, चला बा चुगली करा, हे करा ते करा, काही नव्हता. एवढं जवळ होती.
दहावी झालंय आणि माझे विद्यार्थी परत माझे मैत्रिणी इकडे आज हजर असत. आज मला त्यांना बघून खूप मजा वाटली, खूप मी एन्जॉय केली. माझी 10वी. माझं नाव नीलम पांडुरंग माळवते. आणि दुसरा आता नीलम दिलीप वर्णे. म्हाका एक मुलगो असा आकाश दिलीप वर्णे आणि मुलगी सोनिया दिलीप वर्णे. मी जे हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कोर्स करून माझी आता रिटायरमेंट झाली. आता 1.5 वर्ष मी घरातच असेल. आणि आज मला खूप मजा येईल की माझी सगळे मैत्रिणी मित्र मला भेटले म्हणून मी आज खूप एन्जॉय केलाय. मित्र आणि मैत्रिणींनो, माझं नाव गणपत शिवाजी जाधव, नांदोस सारंगवाडी हे माझं जन्मगाव. नांदोसची प्राथमिक शाळा, त्यानंतर वराडकर हायस्कूल कट्टा आणि वराडकर हायस्कूल कट्टा मध्ये सगळ्यात पहिले सोबती एका बेंचवरचे टिल्लू तिघे, तो म्हणजे संजय एक, मी आणि सुनील. 8वी पासून 10वी पर्यंत कायम पहिल्या बेंचवरती. 40-43 वर्ष एकत्र शिकलो आपण. आज इतक्या वर्षांनी हे सगळे चेहरे त्यावेळेचे आणि आताचे यात जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि तरी सुद्धा खरोखरच मनाला एक मगाशी मालवदेने सांगितलं, जी काही इतकी वर्षाची खंत होती ती कुठे गेलेली आहे. 10वीत, 8वीत, 9वीत, 11वीत, 12वीत प्रवेश केला असं वाटतंय. त्यावेळेचे पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट, आपला ड्रेस मला आठवतो हा एवढासा असायचा. मी कोकण कन्या गाडी 5 वाजता अनिल चंद्रकांत हिरे आणि सध्या रेल्वे कामाला असं आहे. आणि जानेवारीत रिटायर होतो. बाकी एक मुलगी एक मुलगो, आमची 2 काय म्हणतात ते का असं सांगा, एक मुलगो एक मुलगा एक मुलगी. दहावीच्या ग्रुपचे आपण सर्वात मित्र एक. माझं नाव यशवंत रामचंद्र साळकर. जास्त मी डॉक्टरकडे कंपाऊंडर काम करून सगळ्यांनी जे काही पाहिजे कंपनीत कामाला लागतात. नोव्हेंबरमध्ये रिटायर झालोय. आता सध्या गाडीच आहे. माझे नाव विजिदोर गॅब्रिएल डिसोजा. मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये ड्राफ्टमन होतो. थँक्यू व्हेरी मच. मित्रांनो, माझं नाव हरिश्चंद्र लक्ष्मण पाटकर. माझं गाव अणाव दाबाचीवाडी, सुपरवाडच्या बाजूला. 1982 एक मोठं स्वप्न होतं की कुठेतरी आपण एकत्र भेटावं, एकमेकांची चौकशी करावी. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मी हे करेन की जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा संपर्काची काही साधनं नव्हती. आता ते मोबाईलमुळे आपण हे सगळे एकत्र येऊ शकतो. मोबाईल नसते तर आता पण मोबाईलवर बोलत होतो, पण कोण कोणाला ओळखू शकत नव्हतं. तर माझ्याकडे पण काही लोक आले, घर बघितल्यानंतर मला नावाने ओळखायला लागलं. का धोती वगैरे आला तर आम्ही एकमेकाला ओळखलं पण नव्हतं. आणि माझ्या वर्ग मित्रांनो आणि वर्गमैत्रिणींनो, आज या सारा रेसॉर्टमध्ये आपण जमलेलो आहोत. पण हे सारा रेसॉर्ट नसून हे आपलं वराडकर हायस्कूलच्या रंगपंचमावर सर्व वाटतं आहे. त्यावेळेला सर्वांचं मी हार्दिक स्वागत मानतो. त्याचप्रमाणे विचार केला तर संपत्ती, धन दौलत कामाची नाही. या जगात श्रेष्ठ आहे ती माणुसकी. आणि त्या माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपण या इथे सर्व 44 वर्षाच्या नंतर सुद्धा आपले जे वर्गमित्र होते त्या वर्गमित्रांनी आपल्याला त्या मोबाईलच्या आणि आपल्याला एकत्र आणलं. त्या सगळ्या वराडकर हायस्कूलच्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. तर माझी ओळख मी थोडक्यात तुम्ही वरून दिलेलीच आहे. माझं नाव शाळेतलं नंदा हंजनकर. कोणाला माहीत नसेल, ओळखत नसतील तर आता ओळखा. आता माझं नाव सोरदा दिलीप बांदिवडेकर. हे माझे मिस्टर सोबत आलेले आहेत. मला एक मुलगा आहे, त्याने म्युझिकमधून सगळं म्हणजे म्युझिक केलेलं आहे. म्युझिकचे क्लास घेतो. त्याने इंजिनिअरिंग केली आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग डिग्री केली आहे. आणि
10वी झाल्यानंतर हे सगळे पहिल्यांदा एका ठिकाणी येलं, ह्या मोठा काम झाला सगळा. त्यात कोणी येणंच नसते आमच्याकडे. हे एक येतात तो केव्हा तर हे आमच्याकडे वर्षातून एकदाच येतात, तोंड दाखवता बाकी कोण दाखवलंच नाही तोंड. आणि मी हे येतं तरी जवळ तर सगळ्यांचं अभिनंदन असा की हे सगळे एका ठिकाणी येले आणि आपलं हे ओळख असा आहे कोणा 44 वर्षानंतर सुद्धा आज एकत्र येणं हा फार मोठा काम असा. पहिल्यापासूनच धंदे शाळेत असल्यापासून आताही धंदे खानावळ काढलेली आणि लॉजिंग बोर्ड. मी परिस्थिती नसल्यामुळे नांदोस बांधवाडी येथे म्हणजे बहिणीकडे शाळेसाठी राहिलो आणि कट्टा हायस्कूल वराडकर हायस्कूल यामध्ये मी शिक्षण घेतलं. त्या कालावधी मला माझ्या मैत्रिणी आणि मित्र आणि मैत्रिणी भेटल्या. मला खरोखरच आज माझं 63 वर्ष चालू आहे. मला एवढा आनंद झाला की माझा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. कारण इतक्या वर्षांनी का होईल कुठेही सर्च मारा तर महेश पाटील येणार माझ्या मोबाईलचा नंबर. तर मी सर्वप्रथम सर्व नमस्कार करतो माझ्या मित्रमैत्रिणींना. आपला 78-79चा बॅच घराण्यावर म्हणजे शिवाजी पार्टे आहे. आता माझं नाव सुहास पार्टे. मी आजारी असल्यामुळे जरा बोलायला प्रॉब्लेम होतो. कारण गेल्याच 19मध्ये माझ्या मिसेस ती नेव्हीमध्ये होते, ऑफिसर होती आणि माझा स्वतःचा टायपरायटरचा बिझनेस होता. तुम्हाला माहिती असेल टायपिंग वगैरे मी वराडकर हायस्कूलला करायचो. ते माझाच बिझनेस होता तो. माझ्या आता मिसेस 19ला ऑफ झाली. ती नेव्ही ऑफिसर होती. आता मुलगा माझा एकच आहे, तो अमेरिकेला हे सिलेक्ट झाला. आता अमेरिकेला मी एकटाच मुंबईला असतो आणि मुंबईला प्रॉपर्टी वगैरे पुष्कळ आहे. पण मी तिने माझ्याशी बोलते मला जरा प्रॉब्लेम होतो. मानकर. माझे 10वी झाल्यानंतर मी 2 वर्ष रत्नागिरीत ITI केलं आणि त्यानंतर लगेचच महिंद्रा अँड महिंद्रामध्ये 18 वर्ष नोकरी करून सोडून दिली आणि त्यानंतर 10 वर्ष परत रेस्टॉरंट स्वतःचं चालवलं आणि आत्ता मी 2007 पासून सिंधुदुर्ग मधल्या मालवण तालुक्यामध्ये बिल्डर म्हणून काम करतो. आता माझ्या जवळजवळ 5 ते 6 प्रोजेक्ट इकडे झालेले आहेत. माझा मुलगा एक आहे, तो सुद्धा आता नोकरी सोडून माझ्याबरोबरच असतो. मुलाचं लग्न झालेलं आहे, सुनबाई आहे, ती पण सर्व्हिसला आहे. बस. विलास मयेकर 10वीपर्यंत आपल्यासोबत होतो. नंतर मी काही दिवसांनी मुंबईला गेलो. मुंबईला गव्हर्नमेंट सरकारी ऑफिसमध्ये सर्व्हिस केली. आता दिवाळी कुटुंब रेंडिंगला रिटायर झालेलं आहे. मला 3 मुली आहेत, दोघींची लग्न झालेली आहे, ग्रॅज्युएशन झाली, ते सर्व्हिसला आहे. सर्व काही ठीक आहे. धन्यवाद. प्रदीप लांजेकर माझं नाव. आताच पूर्वीचं सांगू आता घरचाच पेन हे चांगलं माहिती ना बरं. भारी आहे. 2च मुलं, एक मुलगी एक मुलगा. मुलाचं दुकान आहे, मुलगी LLB झाली, आता येऊन रिटर्न गेली सगळ्यांनी. बस तुम्ही कधी आमच्याकडे आमचं रामचंद्र वाईलकर आणि घरचं अर्चना अविनाश पारकर. सगळीकडे बघा, माझ्याकडे बघू नका. मी आता सगळे एकत्र भेटलो आहे. खूप आनंद झालेला आहे आम्हाला. समजलात ना, सगळ्यांना आनंद झालेला आहे. कोणी सगळ्यांना भरपूर आनंद झाला आहे. सविता मालवणदार. आता मी दीप्ती दीपक पारकर मालवण. मी एक बिझनेसमनची पत्नी आहे. माझी मुलगी UL ला असते, दुसरी मुलगी मुंबईला असते, तिसरा मुलगा झाला तो माझा चांगला फोटोग्राफर आहे. महेंद्र दीपक पारकर. मी 10वीपर्यंत वराडकर हायस्कूलला शिकलो. आता 3 मुलगे, एक वकील असा, दुसरो इंजिनियर असा पुण्यात आणि तिसरो शिक्षक आहे रत्नागिरी. बायको असा ती अंगणवाडी सेविका आहे. मी बारीक सारीक समाज सेवा करतो, बारीक काय करतो. आणि आता
मीना रघुनाथ तेंडोलकर, मी कोल्हापूरला आता असते. राजू आणि मी एकत्र होतो, सगळ्यांना भेटून आनंद झाला. असेच सर्वांनी दरवर्षी आपण भेटूया आणि मजा करूया. कट्टा बाजारपेठ 12वी कट्टा वराडकर हायस्कूल कट्टा आणि 15वी सिंधुदुर्ग सखा पाटील मालवण. मला एक मुलगी एक मुलगा आहे. मुलगी BSc आहे, मुलगा BA आहे. धन्यवाद. माझं नाव दिलीप बाबाजी गावकर, मी राहणार मसुरे काजनवाडी. आता मी राहतोय कावळेवाडीला. आता वंदना गणपत जाधव. मला एक मुलगा आहे, सिव्हिल इंजिनियर करून त्याने दुबईमध्ये MTech केले. सगळे विद्यार्थी आम्ही एकत्र शाळेत होतो. 10वी नंतर मी शेती केली आणि आजपर्यंत मी शेतीच करतो. मी वराड हायस्कूलचा विद्यार्थी, आपला सहकारी मित्र. 8वी ब, 9वी ब आणि 10वी अ या वर्गात शिकलो. हे सर्व मित्र सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. योगायोगाने सगळ्यांनी ठरवलं की आपण एकत्र येऊया. बरीच वर्षाची इच्छा होती आणि ती सक्सेस झाली. तर मग या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. काय चुकला बघा ना, बघा. अरे रे रे रे, बाय सुरू एकदम वाईट बॉल. एक टप्पी. त्याच्यामध्ये एका स्पर्धेमध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. अरे रे गेले बघा. एकदा उपयोग नाही, अजून 2 ओव्हर जाऊ का इथे. तिसरं पण जाऊ का. अरे बॉल आपट गो भांडतोस होता. अरे या लय जोरात मारतो. अरे वा, जोरात आपटू नको. आता जाऊ का बॉल. एक नंबर गुलाबी बॉल. दोन गेले, 3 तर होते नाही. त्याच्यापासून मला पैसे वाटलं. मंडळी हे बघा, सगळे खेळान दमल्यात, आता जेव बसल्यात आपापल्या लहानपणीच्या आठवणी बोलत जेव्हा भरपूर जेव. बघा, एका मित्राने म्हणजे सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी केळी, आडसाळा, भाजीची केळी वगैरे आणल्यानी आहेत त्यांच्या बागेतून. बघा, सगळे वाटप चालू जाम, परत कापा,
धोंडी कोणाक ज्यादा देतात ते व्हिडिओ कोणाक नाही ज्यादा नाही धोंडी ही आता हो आणि बायको माझी बायको वाईट थांब जरा 2 मिनिटं थांब धोंड्या बघा होय होय नाही झाला थांब मुलगा जास्त आवाज तुझी त्या डिकीत घालून बंद करून दुखा आता तुझा झाला लहानपणाच्या आठवणी आणि तसेच मस्ती मजा मस्ती करतात शाळा देता आणि तुका केळी खरी मजा असता न विसरणारी वाईट थांब सगळ्यात वाटतं का तुझी बायको म्हणजे अशा प्रकारे या गेट टुगेदर संपन्न झाला. खूप खूप मजा केलं, पण ह्याच्यातला मला थोडं घेऊक मिळालं नाही कारण की माझ्या मोबाईलची पण चार्जिंग संपलेली. मग त्यांचे संगीत खुर्चे परत काय काय फनी गेम्स वगैरे ना त्यांचे थोडेफार घेऊक मिळाले नाही, पण खूप मजा येईल काय हो म्हणा. त्यांच्या मजेत मी पण मजा केलंय. अशी तुम्ही पण मजा करा आणि सगळ्यांची आठवणी ठेवा, सगळ्यांनी एकत्र व्हा, खूप मजा करा. चला तर मी जाते आता घरात. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला बाय बाय, टाटा.